माझी आई इथं ॲडमिट होती प्रीती महिंद्रा माझ्या मेडिकवरमध्ये. मी जेव्हा आणलं तेव्हा त्यांना खूप खोकला आणि लेफ्ट साईड चेस्टमध्ये खूप तकलीफ होती. तर मी आनंद देशमुख सरांना दाखवलं. त्यांनी ॲडमिट करायची सल्ला दिली. ॲडमिट केलं, सारे टेस्ट केले, टेस्ट वगैरे सगळे नॉर्मल होते. त्यांनी ॲडमिट करून मेडिसिन व पेन किलर वगैरे दिले. 2 दिवसात ॲडमिट करून आता 30 दिवशी डिस्चार्ज आहे. एकदम क्लिअर आहे. थोडा त्रास आहे पण क्लिअर आहे, होऊन जाईल म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. थँक्यू आनंद देशमुख मेडिकल. हॉस्पिटलचा नर्सिंग स्टाफ वगैरे पण एकदम टाईम टू टाईम आहे आणि क्लीनिंग वगैरे पण पूर्ण टाईम टू टाईम. काही प्रॉब्लेम कधी पण काही प्रॉब्लेम झाला तर एक कॉलवर सगळे तयार आहे.